तर आज परत आम्ही तुम्हाला एक वेगळी आणि चटरमटर रेसिपी दाखवणार आहे, जी बनल्या संपून जाते. बघा मी आताच घेऊन बसल्या, खाते कशी ती बघते मी, एवढी आवडीने खाते ना ती, म्हणजे बरं वाटतंय जरा मला ते. म्हणजे जसं मला वाटत होतं ना की असं मी बनवलं की कोणतरी खाणार पाहिजे, पण तशी ती अशी खाते आहे ना, तर मी तिच्याकडेच बघते आहे. एकदम छान. आणि मी तुम्हाला एकदम परत मस्त सजेस्ट झाली. करतो की आजची रेसिपी जी पुढे आम्ही ब्लॉग नंतर तुम्हाला दाखवू ती सुद्धा एकदम चांगली झाली. तुम्ही नक्कीच बघा ती रेसिपी. हा नमस्ते, मी तयार होऊन बसली आहे आणि काजल बघा कशी तयार होते. आणि कपाट बघा खाली घेतलेलं आहे, ते खालच्या कपाटामध्ये, आणि त्याच्या पाठी बघा केवढा मोठा आरसा आहे. मी एवढा मोठा आरसा सोडून या छोट्याशा आरशामध्ये मेकअप करते. हा. आपण आता नवीन घरात शिफ्ट होणार ना, तर आपण हा मोठा आरसा घेऊन जाणार का? मोठा आरसा नाही घेऊन जाणार, तो तसा तिथेच राहणार. तिथेच राहणार ना. हा. आणि तुम्हाला सांगायचं की आमचं सामान बाहेर काढून सर्व ऑलमोस्ट झालेलं आहे. आणि ते विचारतील की तुम्ही कसं अरेंज केलं, तर मला तुम्हाला सांगायचं आहे की उद्यापासून आमची शिफ्टिंग, म्हणजे उद्यापासून सामान सर्व बाहेर तिकडे जाणार, जिकडे आपण नवीन फ्लॅट घेतलाय. ते कुठे घेतलाय, कुठे घेतलाय आणि लोकेशन काय ते आम्ही तुम्हाला नंतर सांगू. त्यासाठी आम्ही ते पॅकर्स अँड मूव्हर्स यांना पण अपॉइंट केलेलं आहे. म्हणजे ते येतील, स्वतःहून पॅक करतील, सामान उचलतील, सर्व ट्रक टेम्पो म्हणजे लोड करतील आणि तिकडे जाऊन लावून पण देतील आम्हाला, म्हणजे ठेवून देतील सर्व रूममध्ये. तर त्याची पण सोय केली, म्हणजे मम्मीला, काजलला किंवा मलाही जास्त त्रास होणार नाही. आणि सर्व सामान बघा बाहेर काढलेलं आहे. आणि ते बॉक्स घेऊन येणार आहेत ना, बॉक्स म्हणून आपण कसं सगळं रेडी नाही केलेलं आहे. 15 बॉक्स आणणार आहेत म्हणजे ते. मी माझे कपडे कपाटातच गडी मारून ठेवलेले आहे. रात्री 5 वाजेपर्यंत. हा, रात्री सकाळी 5 वाजेपर्यंत मी माझे कपडे घड्या मारत होती. कपाटात मारलेच घड्या? कपाटात सर्व घड्या मारून ठेवलेले आहेत. अरे प्रॉपर मारलेत घड्या. घड्या मारल्या. म्हणजे काय केलं माहितीये, काही नाही, मॅक्सी एक साईडला, टॉप्स एक साईडला, लेगिन्स वगैरे एक साईडला, साड्या वगैरे एक साईडला. म्हणजे ते कसं उचलतील डायरेक्टली आणि बॉक्स मध्ये टाकतील ना, मग तिकडे जाऊन विस्कटणार नाही ब्लाऊजं कपडे. माझी जाळीमध्ये आहे. हा, ब्लाउज पण सगळी जाळीत ठेवली असं. हे सर्व सामान बघा इकडे. हे सर्व जे पाहिजे ते ठेवलं, जे नाही पाहिजे ते सुद्धा वेगळं ठेवलं आहे. आणि असं सुद्धा जे असे पण सामान असतात आपल्याकडे, जे लय पूर्वीचे असतात, है ना, सुटकेस वगैरे, ते कधी कधी फेकायला वाटत नाही, कारण ते आपल्या त्याच्यात पूर्वीच्या आठवणी असतात. आणि हा सेक्शन पण आम्ही तुम्हाला सांगितलं होतं ना की आमचं स्टोरेज सेक्शन, तोही आम्ही पूर्ण खाली केलेला आहे. जे पाहिजे ते ठेवलेलं आहे, जे नाही पाहिजे ते आम्ही देऊन टाकलेलं आहे. आणि तुम्हाला अजून एक दाखवायचं की हा बघा, हा सर्वात फर्स्ट कम्प्युटर माझा, बरोबर मम्मी? होय. या कम्प्युटरनेच आपण युट्यूबची सुरुवात केली होती ना. हा, युट्यूबची सुरुवात पण आणि ताईने शिकायला पण घेतलेलं. हा तो CPU होता, मॉनिटर, कीबोर्ड हाच होता. हा. आता आपलं सर्व काम तर लॅपटॉपने होतंय. आणि माझ्यासाठी तर हे म्हणजे बोलतात ना, फक्त राहिलेला होता, याला यूज पण कमी होता एकदम. होय, चालू आहे. चालू आहे, चांगला आहे. आणि त्याला मी जिकडून मी विकत घेतला होता ना, तिकडेच मी ह्याला सेकंड हँड मध्ये आता विकतोय. म्हणजे अशा गोष्टी आम्ही सुद्धा काढतोय जे एकदम नोच्या बरोबर यूज मध्ये चांगले आहेत, पण यूज नाही तरी ते म्हणजे नाही ना, आपण काय करू शकत नाही त्याच्यावरती. ते पण काढलेच पाहिजे ना. हा, ठेवून पण काय फायदा नाही ना असा. ठेवून जागा ही होते. आणि तुम्ही आम्हाला सांगितलं होतं ना की ते झेंडा काढायचा, तर बघा आम्ही काढलेला आहे. इकडचा पण काढला आणि वरचा पण काढला. हा, अजून काय अपडेट द्यायची आहे? आम्हाला तर चांगला वाटत होता ना, आलत होता, दिल बघत होती ना झेंडा आलता ना, म्हणून तो काढला नाही होता. मग आता मला वाटतं ज्या दिवशी शिफ्टिंग आहे त्या दिवशी मी एकटा जाणार आहे, मम्मी आणि काजलला नाही नेणार आहे. मम्मी आणि काजल इकडे राहणार आहे. आणि ते थोडेसे कशी दुपारी ते येणार ना, दुपारी येणार, जायपर्यंत तिकडे संध्याकाळ होणार. लावेपर्यंत, सामान लावेपर्यंत, मध्ये सामान जाईपर्यंत तिथे रात्र होणार. हा, तर तिकडे मग परत तिथे आम्ही जाऊन तिथे म्हणजे खायला प्यायला म्हणजे सगळंच हे होणार ना, गडबड होणार, म्हणून आम्ही जात नाही. मग त्यांना नवीन रूमचा ब्लॉग कधीपासून दिसणार? आपण सर्व लवकरच दिसणार. तू फक्त शिफ्टिंग करून येणार ना त्या दिवशी. शिफ्टिंग करणार आणि मी परत इकडे येणार. हा, मग आपण दुसऱ्या दिवशी पण जाऊ शकतो. दुसऱ्या दिवशी जाऊन आपल्याला सामान सगळं लावला पाहिजे ना व्यवस्थित. आता तुम्हाला बघा रूम कसा भरलेला दिसतोय. थोड्या वेळाने तुम्हाला पूर्ण रूम खाली खाली दिसेल. उद्या आणि ते विचारतात की दिलूला घेऊन जाणार आहे की नाही. दिलूला काय नेणार, कोणाला नेणार? हा, दिलूसाठी तर स्पेशल जाया बसून घेतल्या मी तिकडे. पण दिलूचं एवढंच आहे ना, तिचं सामान नाही काय, तिला टेन्शन नाही. तिला फक्त उचलायची आणि तिकडे घेऊन जायची, एवढंच आहे तिचं बिचारीचं. जा दिलू बाहेर जा.
तर इथे कोणती रेसिपी बनवते? शिमला मिरचीची भाजी. हे बघा शिमला मिरचीची भाजी आणि त्याच्यात खोबरा टाकला आहे. आणि तिकडे साईडला काय होतंय? रव्याची पेस्ट आईला. रव्याची पेज इकडे बघा बॉईल होते आणि इकडे आपली भाजी. आज जेवणामध्ये काय काय आहे? शिमला मिरचीची भाजी, शेपटाची भाजी, हां, वरण भात चपाती आणि बस, आणि मिरची फ्राय. मिरची फ्राय. हां. तुम्ही ते आमची दिलू बघा काय करते. दिलू बाहेर जायचं आहे. दिलू पप्पी दे, पप्पी दे. मी वरच्या रूममध्ये आली आहे आणि हे बघा इथे सगळं सामान वगैरे सगळं पॅकिंग करून ठेवलं आहे. हे फक्त राहिले पॅक करायचं आणि हे वरचे भांडी राहिले पॅक करायचं. आणि इकडे बघा आईनी ना जवळजवळ मला वाटतं 5 की 7 किलो असं काहीतरी तांदूळ आहे पेजेसाठी आणि इडली वगैरेसाठी ना तिथे यूज करायला होतील ना, म्हणून आईनी सगळे धुतले ते तांदूळ आणि 2 दिवस झाले ते वाळवायला ठेवलंय. असं सगळं. आणि हा कचऱ्याचा बॅग हे सगळं टाकायचं आहे आम्हाला. शेगडी ते खालच्या रूममध्ये घेऊन जायचे. थोडंसं असं मोजकं काम इकडचं राहिलंय, तर ते सुरुवात चालू आहे काम जरा. हे बघा इकडे पण हे सगळे बॉक्सेस वगैरे सगळे खाली केलेत. ते बॉक्सेस आता द्यायचे आहेत. हे बघा काजल काय माहेरी आहे का सासरी का समजत नाही. दोन्ही आहे. काय खाते ते? केक. इकडे माझी रेसिपी बनवायची तयारी चालली आहे आणि हिचं बघा केक खायचं आहे. राहू दे. ताईसारखी. हा, तुम्ही बोलत होतात ना की ताई सारखी. मीच नाही बोललेलो व्हिडिओ मध्ये की ताई सारखी हवी. ही ताईसारखीच आहे. ताई पण अशीच खाते. ताई कशी केक फ्रीज मध्ये ठेवून खाते ना, मी पण ही सर्व गोड खाते. सर्व गोड खाते. गोड. आज आपल्या इकडे गोड खाण्याचा कार्यक्रम पण चालू राहू द्या. आणि आज नाही, आणि बोलत होते ताईची तारीफ नाही करत तुम्ही. आपल्या ताईची तारीफ करणं म्हणजे काय? आपल्या ताईची तारीफ करण्यासारखं आहेच नाही. एवढी तारीफ करायची म्हणजे तारीफच करायला नको आहे, अशी आपली ताई आहे. चालेल, मग रेसिपी बनवतो की. आज कोणती रेसिपी आहे? नवीन प्रकारची रेसिपी. नवीन. तर सुरुवात कशी आहे? आता सुरुवात म्हणजे आहे ना, हे इथे एक म्हणजे असं हे एक आहे ना, असं बटर होता. मस्का अमूल बटर. हा, 1 पीस होता. 12 रुपयावाला. 12 रुपयावाला. तो मी पातळ पाहिजे म्हणून ते चमच्यामध्ये काढून घेतलंय. आता त्याच्यामध्ये हा चमचा तसाच ठेवते. त्याच्यामध्ये हा लसूण घेतलाय 1 चमचा बारीक कापून घ्यायचा. ओके. हा. आणि इकडे आम्ही काय करतो ते तुम्हाला मी एक्सप्लेन करतो. आम्ही मस्क्याला जरा चटर मटर बनवतोय, चटपटीत बनवतोय, टेस्टी बनवतोय, है ना. आता लसूण टाकली मस्क्यामध्ये, बटरमध्ये. कोथिंबीर टाकते, बारीक चिरून कोथिंबीर पण टाकायची. आणि त्याच्यामध्ये जरा चटपटीत तिखट झणझणीत पाहिजे ना, म्हणून चिली फ्लेक्स. ओके. 1 चमचा. आणि कंट्रोल नाही झाला तर आपले ब्रेडचा स्लाइस उचलायचा, शेजवान उचलायचा आणि खाऊन टाकायचा. म्हणजे इथे बनवेपर्यंत सुद्धा धीर नाही आहे. पण बनवल्यानंतर बघ रेसिपी कालच्या सारखी रेसिपी लागेल एकदम भारी. आणि खरं सांगा कोणी कोणी कालची रेसिपी बनवली कमेंट मध्ये सांगा, आम्हाला सांगा. मस्त होती. थोडं बनवणार आहे का बनवू शकता, इझी होतं ते. सगळ्या वस्तू असतात घरी. नाव पण कोणी कोणी छान दिलं. पनीर पाव, काय काय चिल्ली, काय काय नाव दिलं. मी काय कमेंट वाचलीच नाही. हे असं मिक्स करून घ्यायचं. चटणी कर का एकदम छान मस्त. ही आपली चटणी झाली. तर इकडे आपण काय करतोय, अर्धे घेते. हे आता उरलेले आपण असेच खायचे माझ्या नावावर. तू खात बस. इथे आता त्याच्यामध्ये कांदा बारीक चिरलेला, एकदम बारीक कांदा करायचा. चवीपुरतं मीठ, थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही, कारण बटर मध्ये पण मीठ असतो ना. परत खार व्हायला नको. थोडीशी पाव चमचा काली मिरी पावडर. आणि त्याच्यामध्ये शेजवान चटणी 1 चमचा टाक. मस्त झणझणीत होते ना काजल. 1 चमचा टाकते. बस. मी खाणारे आहेत ना, तुम्हाला विचारून गेलेलं बरं. कारण जास्त पण शेजवान चटणी नको, नाही तर त्याचीच चव लागते, बाकीची चव जाते मग त्याच्याने. आता आपण जी चटणी बनवली ना, ती ब्रेडच्या स्लाइसला लावायची. रेडी स्टडी पो. आता आपलं हे मिश्रण आहे ना कॉर्नचं, आता ते आपण ब्रेड वर टाकूया. इकडे बघा आम्ही टोटल असे 1 2 3 4 आणि 5. ती चटणी उरली ना, म्हणून ते एक्स्ट्रा झालं 1. असं तुम्ही पण ही चटणी जास्त बनवून कॉर्न 1 आणून तुमचे पण 4-5 होऊ शकतात. एक कॉर्न आपले आहेत ना,
शिजवलेले आहेत, बॉइल्ड आहेत. हा बॉईल केलेले आहेत. थोडं मीठ टाकून शिजवायचं. तर इथे बघा आम्ही बटर थोडंसं लावून घेतलेलं तव्याला हम्म, आणि इकडे सर्व चीज सुद्धा टाकलेलं आहे आपण. बरोबर 3 झाले. आता याला आपण क्लोज करूया. हे आहे ना स्लाइस ब्रेडचे, याच्यावरती अशी जॉईन करायची, दाबायची जरा. हे कॉर्नचं सँडविच बोलू शकतो पण वेगळ्या प्रकारे आहे ना, हा. कारण त्याला आपण तर चटणी आपण वेगळी बनवली आहे. आपल्याकडे ती मशीन आहे भाजायची, पण प्रत्येकाकडे नसते ना, म्हणून आम्ही तुम्हाला तव्यावरती करू. तव्यावरती करून दाखवते. ओके. आता हे समजा असं बनवलं ना, तर मुलांची आता शाळा चालू झालेली आहे, तर तुम्ही असं बनवून टिफिनला पण देऊ शकता. म्हणजे मुलं रोज शाळेत जातील. रोज शाळेत जातील, कंटाळा नाही डब्बा करणार. संपवतील. खाली पण बटर लावलेलं आहे 3 ना? राहतील का राहतील. बघूया आधी. नाही तर या कासा घ्यायचा, उचलायचा आणि जायचा. कच्चा पण खाऊ शकते. कच्चं काय आहे त्याच्यात, फक्त चीजच मेल्ट व्हायचं आहे. ब्रेडचं तर असंच आपण ब्रेडला मस्का लावून खातो ना. बाकी सर्व झालेलं आहे. एवढी गाई झाली आहे. पण खरं Demo म्हणजे दाखवला, कसं माहितीये? demo. नाही, तिने डेमो दाखवला. आज दोघं ना मस्तीच्या मूड मध्ये आहेत. नाही मस्तीच्या ना, Recipe काय आमची आहे? इच्छा काय होती, आम्ही मस्त मस्त रेसिपी बनवणार, ही खाणार, म्हणजे कारण आपल्या रेसिपी संपत नाही होते ना. हम्म. मला प्रॉब्लेम आला काय की रेसिपीच नाही बनवत आहे घरामध्ये, हम्म. त्या आजारी पडली ना, म्हणून. झालं ना. आता वरतून हा जो एवढासा मस्का, आमच्या घरात एवढाच उरलेला आहे मस्का. कारण आता आम्ही आहे ना जास्त आणला नाही, कारण आम्हाला आता दुसरीकडे शिप व्हायचं आहे ना. फ्रीज पण व्हायचं. खाली करायचं ना उद्या, शिप व्हायचा आहे, एरोप्लेन व्हायचा आहे. म्हणून वितळणारी गोष्ट आणली नाहीत. कारण फ्रीज खाली करायचं आहे. आता हे वरती लावायचं ना आपल्याला. तर इथे बघ आपली रेसिपी एकदम रेडी आहे. जर तुम्हाला असं सँडविच सारखं कापायचं असेल तर तुम्ही कापू शकता, पण आम्ही कसं सर्वजण असं खाऊ शकतो एक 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 एक. कसं पण खाऊ शकतात, असं एक घ्यायचं. पकडून पण खाऊ शकतो, असं असं चावून. घ्यायचं आणि खायचं. चला आता आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आता आपण बाहेर जाऊन टेस्टिंग करूया. प्लेट घेते. हम्म. नको उदास बसू बाई गे, हा बनला तुझा घे. आणि आमची दिलू दाखवतो तुम्हाला. दिलू आता बघा थोडीशी इकडे आली ना की पडणार आहे ही. ये पडशील ना, तिकडे जा, तिकडे जा, पडशील. राहू दे. चल मी हात धुवून आलो आता. हातून इथे बघा आमच्या टेस्टिंगच्या जागेवरती दिलू बसले, म्हणून आम्ही तिघा, मी आणि काजल असे खाली बसलेलो आहे. तर आपापला सँडविच घ्या सर्वांनी. त्याला मला द्यायच्या माझ्या सँडविच. चला तुम्ही सुद्धा या असं खायला, मस्त पैकी खाऊया आपण. पकडायला पण ना गरम आहे. खा, एका बाजू गरम गरम खा. गरम ना, खूप भारी आहे, मस्त एकदम मस्त. मस्त. आता ती जरा बघते थोडे रेसिपीची टेस्ट आपल्या. बाईट घेतल्यावर ना मस्त आहे. कांद्याचा चरचरपणा येतोय, कॉर्नची चव येते, आणि आपला जेवढा मसाला टाकलाय सर्व, आपण चिली फ्लेक्स टाकले आणि आपण काय काय शेजवान चटणी टाकले, सर्वांची अशी म्हणजे अशी चव चांगली येते. सगळ्यांची चव येते एकदम बरोबर. आणि चीज ही पण वाटते, कारण आपण त्याच्यात चीज पण किसून टाकलंय ना. तर रेसिपी एकदम चांगली आहे, टिफिनला देण्यासारखी रेसिपी. टिफिनला काय तुम्ही नाश्त्याला पण बनवू शकता. ही नाश्त्याला रेसिपी पण अशी बनवू शकता. एकदम छान आहे. कधी तुमच्याकडे कॉर्न असतील, पाहुणे आले तर तुम्ही पाहुण्यांना पण असं बनवून देऊ शकता. कधी कॉर्न घरी असतील, मग मी असं पाहुणे बनवायला आले तर पाहिजे. जरा एक्स्ट्रा बनवा, नाही तर तुमच्यासाठी नाही होणार, सगळे पाहुणे खाऊन टाकणार. बाई पडायला आली. नाही पडणार, मी टेकलोय ना. हम्म. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, आणि तुम्ही सुद्धा या आमच्यासोबत खायला. मस्त झालं एकदम. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी पण.